चंदगड विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आमदार राजेश पाटील महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या डॉ नंदिनी बाभुळकर भाजप बंडखोर शिवाजीराव पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर विनायक उर्फ अप्पी पाटील आणि जनसुराज्य पक्षाचे मानसिंगराव खोराटे यांच्यात पंचरंगी लढत झाली. आज झालेल्या मतमोजणीत भाजप बंडखोर शिवाजीराव पाटील यांनी सुरुवातीपासूनच मतांमध्ये आघाडी घेतली. या मतदारसंघात 28 फेऱ्यांमध्ये मतमोजणी झाली. यामध्ये शिवाजीराव पाटील यांना 84,254 मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे राजेश पाटील 60,120 मतं, तर डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांना 47,259 मतं मिळाली. त्यापाठोपाठ अप्पी पाटील यांना 24,582 तर मानसिंगराव खोराटे यांना 22,107 मतं मिळाली. या मतदारसंघात शिवाजीराव पाटील हे 24,000 मताधिक्यानं विजयी झालेत. नवनिर्वाचित आमदार पाटील हे इनाम सावर्डेतील असून ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत.